नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोकणात बनवली जाणारी वांग्याची कापं. वांगे स्वच्छ धुवून त्याचे गोल स्लाईस कापले आहेत. मिठाच्या पाण्यात ठेवलेले स्लाईस आता काढून घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मुठभर कोथिंबीर, 5 हिरव्या मिरच्या आणि 10 लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून त्याची वाटून पेस्ट बनवायची आहे. वाटलेली पेस्ट तयार आहे. ही पेस्ट वांग्याच्या प्रत्येक स्लाईसला दोन्ही बाजूनी छान लावून घ्यायची आहे. इथे मी 3 छोटी वाटी तांदळाचं पीठ आणि 2 वाटी जाडा रवा घेतला आहे. वाटी किंवा चमचा काही प्रमाण घ्या, पण 3-2 प्रमाण पाहिजे. यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ रव्याचं मिश्रण तयार आहे आणि इथे पॅनमध्ये 12 चमचे तेल मी गरम करत ठेवलं आहे. वांग्याचं स्लाईस या तांदूळ आणि रव्याच्या मिश्रणामध्ये घालून दोन्ही साईडने हाताने दाबून लावायचं आहे. हे तांदूळ रव्याने कोट केलेलं स्लाईस पॅनमध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे वांग्याचे सगळे स्लाईस आपल्याला कोट करून घ्यायचे आहेत तांदूळ रव्याच्या पिठामध्ये आणि नंतर ते पॅनमध्ये भाजायला घालायचे आहेत. चार स्लाईस पॅनमध्ये घालेपर्यंत 2 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण हे स्लाईस पलटी करून घेऊया. अशा प्रकारे प्रत्येक 2 मिनिटांनी वांग्याची स्लाईस पलटी करून घ्यायची आहेत आणि भाजायची आहेत. गॅसची आच स्लो ठेवायची आहे आणि तेल खूप थंड झालं तर मीडियम करायचं आहे आणि तेल तापलं का पुन्हा स्लो करायचं आहे. अशा प्रकारे ही स्लाईस भाजून घ्यायची आहेत. आता वांग्याची कापं छान भाजली गेली आहेत. आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. वांग्याची कापं भाजायला कमीत कमी 8 मिनटं लागतात. टेस्टी अशी वांग्याची कापं भाजून तयार आहेत. अशाच प्रकारे आपण बाकीची भाजून घेऊया. मालवणी पद्धतीमध्ये टेस्टी अशी वांग्याची कापं तयार आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आवडलं असेल तर कमेंट करून सांगा.